ओम साई ई बाईक सेल्स अँड सर्व्हिसेस. फक्त 5 व 10 रुपयात 50 ते 100 किलोमीटर प्रवास. आता येईल आनंदाला वेग. स्टायलिश लुक, जास्तीत जास्त स्पीड, डिस्क ब्रेक, ट्यूबलेस टायर्स, 200 किलो वजन वाहण्याची क्षमता, मोबाईल चार्जिंग, नो लायसन्स नो रजिस्ट्रेशन, प्रदूषणविरहित आधुनिक बाईक. कोणतीही इलेक्ट्रिक बाईक खरेदी करण्यापूर्वी एकदाच भेट द्या. आमचा पत्ता कांबळे गल्ली, परमहंस भालचंद्र महाराज आश्रमाजवळ, कणकवली. संपर्क 72 64 82 42 43. स्वातंत्र्याचा अमृत महोत्सव हा खरं तर एक अपूर्व सोहळा. देशात प्रत्येक कानाकोपऱ्यात या दैदिप्यमान सोहळ्याला प्रत्येक नागरिक सुवर्णमय बनवण्यासाठी झोकून देतोय. कालपासून सुरुवात झालेल्या या महोत्सवाला सिंधुदुर्ग जिल्ह्यात सुद्धा वेगवेगळ्या संकल्पनेतून सजवायचा प्रयत्न देशप्रेमी करतायत. जिल्ह्यातील प्रत्येक शासकीय इमारत ही विद्युत रोषणाईत न्हावून गेली आहे. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद इमारतीमध्ये देखील डोळ्यांचं पारणं टिपणारी विद्युत रोषणाई केली आहे. या विद्युत रोषणाईमुळे जिल्हा परिषदेचा आसमंत तेजोमय झालाय. हे नयनरम्य दृश्य कोकणशाहीच्या कॅमेऱ्यानं टिपलंय. त्याची विलोभनीय दृश्य आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहू शकतो. आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहतोय. सिंधुदुर्ग जिल्हा परिषद इमारतीमध्ये देखील डोळ्यांचं पारणं टिपणारी विद्युत रोषणाई केली आहे. या विद्युत रोषणाईमुळे सिंधुदुर्ग जिल्हा परिषदेचा संपूर्ण परिसर हा तेजोमय झालाय. हे नयनरम्य दृश्य आपण कोकणशाहीच्या स्क्रीनवर पाहतोय. ब्युरो न्यूज कोकणशाही. असे नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी कोकणशाहीचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा व बेल बटन प्रेस करा. तसेच फेसबुक पेज लाईक करा आणि इंस्टाग्राम पेज व ट्विटर पेजला फॉलो करायला विसरू नका.